नमस्कार व्हिडिओ पाहणाऱ्या आपल्या सर्वांचं माझ्या विजया जाधव यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहित आहे कोविड-19 मुळे गेल्या वर्षी शाळा बंद होत्या. गेले वर्षभर विद्यार्थी आणि शिक्षक ऑनलाईन पद्धतीनं अध्ययन अध्यापन करत होती. मुले पुढील वर्गात गेली परंतु प्रत्येक वर्गामध्ये त्या त्या इयत्तांच्या क्षमता पूर्ण झाल्या असतीलच असं नाही. मागील वर्षीच्या अपूर्ण क्षमता आणि चालू वर्षीच्या पूर्ण क्षमता यांना जोडणारा दुवा म्हणजे सेतू अभ्यासक्रम. या सेतू अभ्यासक्रम कार्यक्रमाची आपण सर्व शिक्षकांनी आपल्या शाळेमध्ये चांगल्या पद्धतीनं अंमलबजावणी केली. 45 दिवसाचा हा सेतू अभ्यासक्रम कार्यक्रम 1 जुलै ते 15 जुलै या 15 दिवसानंतर पहिली चाचणी, 16 जुलै ते 30 जुलै या 15 दिवसानंतर दुसरी चाचणी आणि 1 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट यामध्ये तिसरी चाचणी. एकूण 3 चाचण्यांवरून आपण काय विद्यार्थ्यांना किती क्षमता प्राप्त केलेल्या आहेत हे आपल्याला समजणार. पहिल्या 2 चाचण्या आपल्या तपासून पूर्ण आहेत आणि तिसरी चाचणी देखील मुलांनी शाळेमध्ये जमा केली असेल आणि आपण ती तपासली असेल. आता प्रश्न आहे की या 3ही चाचण्यांचा निकाल कोणत्या पद्धतीनं करायचा, कारण याबाबत आपल्याला कोणत्याही प्रकारे माहिती उपलब्ध झालेली नाही किंवा फॉर्मॅट मिळालेला नाही. माझ्याकडे वर्ग आहे तो इयत्ता 9वीचा आणि या 9वी इयत्तेच्या सेतू अभ्यासक्रम 3 चाचणीचा निकाल कसा करायचा हे निकाल पत्रक मी तयार केलेलं आहे. जसजसे मला मार्क मिळत गेले तस तसं मी लॅपटॉप वरती ही निकाल पत्रकाची शीट तयार केलेली आहे आणि त्याच्यामध्ये मार्क भरत गेले. आपणाकरता हा निकाल कसा करावा याकरता मी अशा प्रकारचा तक्ता बनवलेला आहे आणि या व्हिडिओद्वारे मी आपल्याला हा तक्ता शेअर करत आहे. सध्याच्या या कोरोना कालावधीत आमच्या विद्यालयातील सर्व शिक्षकांनी माननीय मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली गृहभेटीसारखे उपक्रम राबवले. चाचणी विद्यार्थ्यांकडून जमा करून घेणे, कृतीपत्रिका तपासणे यासाठी सर्व शिक्षक विद्यार्थ्यांच्या घरी गेले, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. पहिल्या 15 दिवसाच्या क्षमता पहिल्या चाचणीवरून, त्यावरून मागे पडणाऱ्या मुलांना योग्य ते मार्गदर्शन करता येतं. दुसरा जो 15वा आहे त्याच्यामध्ये दुसरी चाचणी, दुसऱ्या चाचणीच्या क्षमता अजमावून मार्गदर्शन करणे आणि त्यानंतर तिसरा 15वा तिसरी चाचणी, योग्य मार्गदर्शनचे संकलन करणे आणि तपासणे, त्याच्या नोंदी ठेवणे. या चाचणीच्या नोंदी कशा ठेवायच्या हे अजूनही स्पष्ट झालेले नाही किंवा तशा प्रकारचा फॉर्मॅट अजूनही आलेला नाही. असा हा तक्ता मी इयत्ता 9वीकरता बनवला आहे. हा जो तक्ता आहे तो नमुना तक्ता बनवलेला आहे. गुगल शीटवर लॅपटॉपच्या मदतीनं किंवा मोबाईलच्या साह्यानं मी हा तक्त्यामध्ये माहिती भरत असते. जसजशी माहिती मिळत जाईल तस तशी माहिती भरत राहायची म्हणजे कामाचा ताण वाढत नाही. एखाद्या कामाची सुंदरता त्याच्या लिखित माहिती संकलनावरती अवलंबून असते. जे काही नवीन काम आपण करतो त्याचं संकलन योग्य पद्धतीने ठेवलं तर शाळा तपासणीला काहीही प्रॉब्लेम येत नाही. सुरुवातीला आपण चाचणी निकाल पत्रकाची माहिती करून घेऊया. हा जो सेतू अभ्यासक्रम कार्यक्रम आहे तो महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे 30 यांच्यामार्फत याचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर खाली विषय आहे सेतू अभ्यासक्रम ब्रिज कोर्स, चाचणी निकाल तयार करणे. एकूण 3 चाचण्यांचा एकत्रित असा निकाल या ठिकाणी तक्त्यामध्ये दाखवलेला आहे. त्यानंतर विद्यालयाचे नाव छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी तालुका पलूस. माझ्याकडे जो वर्ग आहे तो इयत्ता 9वी बचा वर्ग आहे आणि त्यानंतर उजव्या कोपऱ्यामध्ये वर्गशिक्षिका म्हणून माझं मी नाव या ठिकाणी लिहिलेलं आहे. हा तक्ता जर आपण बारकाईनं निरीक्षण केला तर याच्यामध्ये एकूण 24 कॉलम आहेत. बघा आता हे 24 कॉलम कोणते. पहिला जो कॉलम आहे तो हजेरी क्रमांक किंवा याला अनुक्रमांक देखील तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आहे विद्यार्थ्याचं नाव, पुन्हा चाचणी क्रमांक 1, चाचणी क्रमांक 2 आणि चाचणी क्रमांक 3 अशी त्याला काय केली, प्रत्येक चाचणी विभागली गेलेली आहे. 3 ठिकाणी चाचणीची विभागणी झाल्यानंतर एकूण
आणि शेरा याच्यामध्ये काय करू शकतो आपण अभिप्राय लिहू शकतो बघा. चाचणी क्रमांक एकचे एकूण 7 रकाने आहेत. पहिला जो आहे तो मराठी, दुसरा हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र. प्रत्येक जी चाचणी आहे ती किती मार्कची आहे? 15-15 मार्कची चाचणी आहे. आणि त्यानंतर एकूण. पुढे चाचणी क्रमांक 2, यामध्ये आपल्याला एकूण 6 रकाने आणि एकूणचा रकाना आहे. यामध्ये चाचणी क्रमांक 2 मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र आणि त्याखाली काय झालेलं आहे तर मार्क दिलेले आहेत. माझ्याकडं आत्तापर्यंत 2 चाचणींचे काय आलेले आहेत, मार्क आलेले आहेत. त्यामुळं मी या ठिकाणी 2 चाचण्यांचे रकाने जे आहेत ते भरलेले आहेत. आणि त्यानंतर आहे चाचणी क्रमांक 3, याचे अजून मार्क यायचे आहेत. आपण काय करू शकतो, गुगल शीटच्या सहाय्याने देखील हा फॉर्मॅट तयार करू शकतो. आणि ते विषय शिक्षकांना हा फॉर्मॅट पाठवला की ते ऑनलाईन जॉईन होऊन त्याच्यामध्ये काय करू शकतात, माहिती भरू शकतात. केवळ आपलं माहिती संकलनाकरता आणि मला लेखन कार्याची आवड आहे त्यामुळं हा काय केलेला आहे, हा चाचणी निकाल पत्रक जे आहे ते हाताने बनवलेलं आहे. बघा हजेरी क्रमांक 1, विद्यार्थ्याचं नाव जे आहे ती कुमारी जमादार हीना मौला. आता हिला चाचणीमध्ये दिलेले जे गुण आहेत, पहिल्या चाचणीला किती गुण आहेत, दुसऱ्या चाचणीला किती गुण आहेत, त्यांनी त्यांचं एकूण या ठिकाणी रिकाम्या राहिलेल्या जागेमध्ये लिहायचं. त्यानंतर तिसऱ्या चाचणीचे जे मार्क आहेत ते तिसऱ्या चाचणीचे मार्क काय करायचे, घ्यायचे आणि पुन्हा या तक्त्यामध्ये भरायचे. पहिल्या चाचणीचं एकूण, दुसऱ्या चाचणीचं एकूण आणि तिसऱ्या, तर एकूण जे चाचणीचे जे गुण आहेत विद्यार्थ्याचे ते पहिली, दुसरी आणि तिसरी या तीनही चाचण्यांचे एकूण मार्क यांची बेरीज शेवटच्या एकूण या रकान्यामध्ये येणार. आणि शेरा यामध्ये काय आला, अभिप्राय आला. अशी पहिल्या पानावरती काय होते, एकूण 14 मुलांची माहिती बसू शकते. कॉम्प्युटरवरती आपण हाच नमुना जो आहे तो कॉपी पेस्ट करून फक्त मुलांची नावं, मार्क वगैरे याच्यात बदल करून आपण करू शकतो. तुम्ही याच्यामध्ये काय करू शकता, कमी जास्त बदल करू शकता. कॉम्प्युटरवर जर हे केलं किंवा गुगल शीटवर केलं तर सुरुवातीला त्रास होतो, नंतर कॉपी पेस्ट करून विद्यार्थी संख्येनुसार चाचणीचं मूल्यमापन ठेवू शकतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी सेतू अभ्यासक्रम दैनंदिन नोंदी कशा ठेवायच्या हा व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण जरूर बघा. त्यानंतर मी सेतू अभ्यासक्रम विषयक आणखी एक व्हिडिओ बनवला आहे, तो म्हणजे शिक्षक आपल्या घरी हितगुज पालकांशी. आम्ही सेतू अभ्यासक्रमाची अंमलबजावणी करण्याकरता गृहभेटी दिल्या आणि आधारित केलेला आहे शिक्षक आपल्या घरी हितगुज पालकांशी हा उपक्रम राबवला. भावी काळामध्ये सर्व रेकॉर्ड जे आहे सेतू चाचणी विषयक आपल्या संग्रही असणं खूप गरजेचं आहे. कोरोना संपलाय की नाही, तिसरी लाट वगैरे वगैरे, पुढील वर्षीची परिस्थिती कशी आहे हे आपल्याला माहीत नाही, परंतु आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्याकरता हे रेकॉर्ड आपल्या संग्रही असणं गरजेचं आहे. आपण सर्वांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, सर्वांना इथून पुढच्या भावी वाटचालीसाठी कामकाजासाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तुम्ही हाच फॉर्मॅट वापरावा असं काही नाही, तर तुमची कल्पकता वापरून तुम्ही याच्यामध्ये काही बदल करू शकता. मला हा तक्ता वापरणं सोयीचं वाटलं म्हणून मी हा तक्ता वापरलेला आहे. या तक्त्यामध्ये एकूण 21 कॉलम आहेत. तुम्ही तुमची कल्पकता वापरून याच्यामध्ये कमी जास्त बदल करू शकता. एखादा काही बदल तुम्हाला मला सुचवावा वाटत असेल तर कमेंट बॉक्स मध्ये जरूर लिहा. हा तक्ता कॉम्प्युटर वरती, लॅपटॉप वरती किंवा गुगल शीटचा वापर करून त्याच्यामध्ये करू शकता. एक आपलं नाविन्य म्हणून मी हा तक्ता काय केलेला आहे, हाताने लिहिलेला आहे.
तुम्ही तुमच्या सोयीनं तुमच्या इच्छेनं हा तक्ता काय करू शकता, वापरू शकता. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला याबद्दल धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ संदर्भातील प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुमची एक एक प्रतिक्रिया मला नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन देत असते. विज्ञानविषयक काही नाविन्यपूर्ण उपक्रम आणि इयत्ता 8वी ते 10वी शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या विजया जाधव या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.